फक्त दर्शन नाही पाण्याच्या हॅलो दोन्ही संघनायक संघ व्यवस्थापक आपल्याला ऑलरेडी सूचना दिल्या गेल्या होत्या. कमेंट्री बॉक्सच्या उजव्या बाजूला जे बॅनर लगावले गेले त्याच्यामध्ये नियमावली आहे, नियम वाचून घ्या. आपल्यासाठी 15 मिनिटे दिली जातील. 15 मिनिटांमध्ये आपल्या 4 षटकांचा खेळ इथे समाप्त होणं आवश्यक आहे, क्रमप्राप्त राहील, अन्यथा आपल्याला पेनल्टी बसू शकते. शेवटच्या षटकामध्ये आपल्याला पॉवर प्ले ऍक्टिव्ह होऊ शकतो, याची कृपया नोंद असू द्या. आपल्याला 15 मिनिटांमध्ये 4 षटकांचा खेळ समाप्त होणं इथे आवश्यक आहे, याची कृपया नोंद असू द्या. टॉसचा बॉस ठरला यावी केबी स्टार आणि समोर आहे ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली, ज्या संघातनं आपल्याला 2022 मध्ये ज्याच्या गोलंदाजीचा करिश्मा इथे आपण पाहिला होता, योगेश रूप भावकी, इथे आपल्याला या संघांना खेळताना पाहायला मिळेल. दोन्ही संघांना सूचना आहे, केबी स्टार आणि ओवी सावी स्पोर्ट्स एक्स्ट्रा प्लेयर आमच्या देशाने येऊ द्या. थर्ड अँड फायनल कॉल फॉर एक्स्ट्रा प्लेयर, केबी स्टार ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली. आपल्याला 3 रन अंतिम कॉल दिला जातोय. शेवटचा जो प्लेयर असेल, शेवटच्या क्रमांकावरती फलंदाजी करणारा प्लेयर आमच्या दिशेने येऊ द्या. आपल्यासाठी थर्ड अँड फायनल कॉल दिला गेलाय. पहिल्या षटकाची आम्ही वाट पाहणार. आपण पहिल्या षटकापर्यंत जर एक्स्ट्रा प्लेयर आमच्यापर्यंत आला नाही तर आपल्याला दंडित केलं जाईल. शेवटचा खेळाडू आमच्या दिशेने येऊ द्या. आणि हे साखळी सामने आहेत, त्यामुळे साखळी सामन्यांसाठी इथे थोडासा नियमांमध्ये बदल केला गेलाय. कमिटीच्या माहितीनुसार आपल्याला सांगू इच्छितो, कंपल्सरी चेस हा नियम इथे लागू राहील. यानंतर होणाऱ्या प्रत्येक सामन्यामध्ये, साखळी सामन्यामध्ये कंपल्सरी चेस हा नियम इथे राहणार, कारण वेळेचं बंधन आहे आपल्याला आणि वेळेमध्ये आपण आतापर्यंत संघ उपस्थित राहिले नाहीये, त्यामुळे इथे नियमावलीमध्ये थोडासा बदल करावा लागतोय. साखळी सामन्यांमध्ये कंपल्सरी चेस हा नियम इथे राहील, याची कृपया सर्व संघाने नोंद घ्या. सुरू सामना केबी स्टार विरुद्ध ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली. टॉसचा बॉस केबी स्टार संघ प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा घेतला इथे निर्णय. ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली संघ यावेळी फलंदाजीसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. केबी स्टार संघाकडून फैज म्हणजे आपण टिपू इथे खेळताना पाहायला मिळणार, शादाब आहे, सय्यान आहे आणि त्याचबरोबर राज तोडणकर सारखा रत्नागिरीला एक स्टार खेळाडू ऑलराऊंडर प्लेअर इथे पाहायला मिळेल. अय्यानला इथे आपण पाहणार आहोत, युरुफला इथे आपण पाहतोय, वदूदला इथे आपण पाहणार आहोत, आर्यन, राज, रय्यान, सर्जिन आणि सुहेल. बेस्ट ऑफ 11 आपण इथे केबी स्टार संघाकडे. ओवी सावी स्पोर्ट्स संघाकडून अक्षय आहे, चाळकेला इथे आपण पाहणार, मानस आहे, योगेश मॅन फ्रॉम मुंबई म्हणजेच आपला भावकी, त्याचबरोबर हरेशला इथे आपण पाहू, सचिन आहे, पवन आहे, विघ्नेश आहे, आदित्य, आकाश आणि अनुज हे रत्नागिरीचे स्टारकास्ट असलेला कासारवेली संघ इथे दाखल झालाय. समोर केबी स्टार संघाचा एक बोलबाला ज्याच्या संपूर्ण रत्नागिरीमध्ये राहिलाय, तालुक्यामध्ये राहिला असा तगडा संघ इथे आपण पाहतोय. केबी स्टार 2022 पासून या संघाची चर्चा आपल्याला पाहायला मिळाली रत्नागिरी तालुक्यामध्ये, असा तगडा संघ केबी स्टार. तर समोर ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली या संघाला इथे आपण पाहतोय. जयनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025 चा थरार पहिला सामना इथे मित्रांनो आपण पाहिला होता. अतिशय अप्रतिम बॅट आणि बॉलचं इथे धमासान युद्ध पाहायला मिळालं. शेवटच्या बॉलमध्ये 15 धावांची आवश्यकता असताना प्रथमेश सोनार इथे नाकाम ठरला, परंतु यावी सायूची चर्चा होईल. दत्त देवस्थान पूर्णगडच्या वतीने आयोजित केले गेलेल्या स्पर्धेमध्ये सायूने एक हाती सामना पलटवला होता, एक हाती सामना जिंकून दिला गेला होता, परंतु त्यानंतर पुढील सामन्यामध्ये त्याची जी 7 अपेक्षित होती ती मिळाली नव्हती आणि त्यामुळे पुढील राऊंडमध्ये त्याची टीम हरली होती. परंतु या क्रीडांगणामध्ये पुन्हा एकदा सायूचा बोलबाला, पहिल्या सामन्यामध्ये धमाकेदार फलंदाजी आणि आपल्या संघाला विजय संपादन करत देत असताना मैदानाच्या आतमध्ये राहून लीड केलं त्याने. आणि हे खूप महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही मैदानाच्या आतमध्ये राहून कसं लीड करता, कसं फ्रंटला येऊन खेळता, मैदानाच्या बाहेरून कमेंट्स करणं आणि मैदानाच्या आतमध्ये येऊन प्ले करणं याच्यात खूप फरक असतो. आणि तो इथे दबावामध्ये प्रभाव आपला दाखवताना पहिल्या षटकामध्ये आपण पाहिलं होतं, पहिल्या सामन्यामध्ये पाहिलं होतं. बोलूया केबी स्टार विरुद्ध ओवी सावी स्पोर्ट्स कासारवेली. बॉलिंग मार्कवरती इथे केबी स्टार संघाचा गोलंदाज युसुफला इथे आपण पाहतोय. अक्षय स्ट्रायकिंग गेला, नॉन स्ट्राईक गेला मानस. दुसऱ्या षटकातील फर्स्ट इनिंग मधला पहिला बॉल ऑफ स्टिकच्या बाहेर आहे, बॉल पंच दंडित करतायत, पाहायला मिळतोय तो वाईट बॉल. पहिला चेंडू खराब पाहायला मिळाला, खराब दिशेमध्ये फेकला गेला. युसुफ नेक्स्ट बॉल
यावी अक्षय गती कमी होती, लेग ब्रेक पाहायला मिळतोय, सलग दूसरा बॉल इथे आपल्याला डॉट पाहायला मिळतोय। अच्छी गोलंदाजी हमें देखने मिली है यूसुफ की तरफ से। उसी के साथ अगली गेंद लेके राइट एंड राउंड विकेट से इस बार जरूर सिल्वर टप्पे की गेंद रखी थी। गेंद ट्रैवल हो रही सीधा डिक्टेशन बॉक्स में 2 रन के लिए। जी हाँ, 2 रन की मदद से टीम का खाता तो खुल चुका है। टीम का स्कोर आगे बढ़ रहा है वो 3 रनों पर। यूसुफ अपने ओवर की अगली गेंद लेकर सामने फलंदाज है अक्षय राइट हँडेड फलंदाज इथे मात्र रिव्हर्स शॉट खेळताना क्लीन बॉल्ड आहे, अफलातून डिलिव्हरी, लेग ब्रेक होता, फसला इथे अक्षय। पहिला धक्का, पहिला हादरा ओविसावी स्पोर्ट्स कासारवेली संघाला इथे आपल्याला पाहायला मिळतोय। डिलिव्हरी मध्ये गती कमी होती, परफेक्ट टप्पा होता, परफेक्ट स्विंग इथे पाहायला मिळाला, त्यामुळे सक्सेसफुल ठरला गोलंदाज, विकेट अक्षयची। जी हाँ, अच्छी गोलंदाजी माननी पड़ेगी यूसुफ की तरफ से। और देखने जाएंगे तो सामने फलंदाज थे अक्षय, और अक्षय जैसा एक अच्छा बल्लेबाज है जिसकी डांडी गुल की है यूसुफ ने। अच्छी गोलंदाजी हमें देखने में दी यूसुफ की तरफ से। आने वाली इस ओवर की देखने जाएंगे तो 2 गेंदें शेष है। गेंदबाजी मार पर यूसुफ दाखिल हुआ है। देखने जाएगा तो टीम का स्कोर अभी तक रुका हुआ है वो 3 रनों पर रुका हुआ है। यूसुफ अपने ओर की अगली गेंद लेकर मारा करेंगे। सामने 1 डाउन के रूप में नवा बल्लेबाज दाखिल हुआ है। विघ्नेश इथे दाखल होतो, राइट हँडेड फलंदाज विघ्नेश समोर युसूफ यशस्वी ठरलाय। धावसंख्या 3 वरती स्थिरावलेली असताना एक रिव्हर्स फटका इथे अटेम्प्ट केला होता, स्वीप शॉट पाहायला मिळाला होता, परंतु त्यानंतर लाजवाब कमबॅक युसूफचा आणि युसूफच्या माध्यमातून घेतली गेलेली पहिली विकेट इथे आपल्याला पाहायला मिळते। आणि अक्षय सारखा महत्वाचा मोहरा ज्याचा रत्नागिरी तालुक्यामध्ये बोलबाला राहिला आहे तो इथे गारद होतोय। युसूफचा पुढचा चेंडू यावी विघ्नेश साठी संघावरता आलेला विघ्नेश इथे दूर करेल का? विघ्नेश यावी लेग ब्रेक असफल यष्टीरक्षक, बॉल डिक्लेअर झोन मध्ये, लेग बाईच्या स्वरूपात 2 धावा इथे मिळतात लेग बाईच्या स्वरूपात। पायावरती आदळलेला बॉल त्यामुळे लेग स्लिपच्या दिशेने कॅरी झाला, 2 धावा इथे मिळाल्या। यावी चांगली संधी मिळाली संधी, वाचली बुंदी आणि चेंडूला दबला सीमारेषा पार, शानदार षटकार। सुसाट
टेस्ट सर्राल बॉल जी हाँ, अपने नाम पर 2 विकेट जरूर राज ने अपने नाम पर ठहराए गए। पहली गेंद पर विकेट मिला था, दूसरी गेंद डॉट आई थी और तीसरी गेंद पर भी विकेट मिला। राज अपने ओव्हर की अगली गेंद लेकर। यस, मुंबईचा हा आयकॉन खेळाडू योगेश म्हणजेच आपला भावकी, ज्याच्या या 2022 मध्ये या क्रीडांगणामध्ये बोलबाला राहिला। अफलातून गोलंदाजी, त्याही पेक्षा सरस फलंदाजी, स्वीप शॉट, पॅडल स्वीप शॉट, स्ट्रेट ड्राईव्ह, मिड विकेटच्या दिशेने स्क्वेअर आणि त्याचबरोबर अफलातून हुक ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात। भावकी ऑन द मार्क, राज पुढील चेंडू घेऊन यस स्वीप शॉट आहे, जोरदार अपील केलं जाते। काय येईल पंचांच्या माध्यमातून निर्णय, अपील केलंच गेलंय, परंतु यावी मेन एम्पायर स्क्वेअर लेग एम्पायर चर्चा करतील, बातचीत करतील आणि त्यानंतर अंतिम निर्णय आपल्यापर्यंत येईल। परंतु इथे जोरदार अपील पाहायला मिळते आणि पंचांच्या निर्णयाकडे आमचं राहील लक्ष। भावकी काय करेल यावेळी पंचांच्या माध्यमातून यस बॉक्स आउट, स्वीप शॉट मारण्याचा प्रयत्न, गती कमी होती, उशिराने टप्पा बॅट वरती आला, बॅक साइडला टच केला आणि गेलाय सर्कलच्या बाहेर। इथे बसतोय संघाला 4था धक्का, योगेश आला, योगेश गेला, भावकी मात्र डगआउटच्या दिशेने विश्रांती घेताना पाहायला मिळाला। जी हाँ, गोल्डन डक का शिकार हमें योगेश देखने मिला। राज अच्छी गेंदबाजी करते हुए मैदान के नजर आ रहा है। इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का दूसरा मुकाबला मैदान के रंग ला रहा है। राज अपने ओवर की अंतिम गेंद लेकर मारा करके सामने बल्लेबाज नीव दाखिल हुआ है। अनुज जहाँ राइट हैंड बल्लेबाज मैदान के दाखिल हुआ है। अनुज गेंदबाजी मार पर राज अपने ओवर की अंतिम गेंद लेके राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे अनुज के लिए। अनुजसाठी फेक लागलेला बॉल, ते सर्रार बॉल, फर्रार डिक्लेअर झोन, 2 धावा इथे मिळतात। षटक क्रमांक समाप्त होते, ते यावी दुसरं आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना ओबी स्पोर्ट्स कासारवेली संघाची धावसंख्या 4 गडी बाद 13 धावा। जहाँ 2 ओवर की समाप्ति हो चुकी है। 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 13 रनों पर। अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है राज की तरफ से। अपने नाम पर जरूर 3 विकेट ले चुके हैं। अच्छी गेंदबाजी इस प्रतियोगिता का, जी हाँ, इस प्रतियोगिता का नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग 2025। जी हाँ, अच्छी प्रतियोगिता और देखने जाएगा तो इस प्रतियोगिता में कोई भी ऐसी कमी नहीं रखी है और अच्छा यहाँ पर डेकोरेशन भी किया गया है। जी हाँ, 2 ओवर की समाप्ति हो चुकी है। 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर 13 रनों पर जा चुका है। यावेळी वदूद ऑन द मार्क, राइट राउंड द विकेट, संघाकडून 3रं वैयक्तिक कोठडीत पहिलं षटक आणि समोर फलंदाज मात्र इथे आपण पाहतोय तो विघ्नेश, संघावरती आलेलं विघ्न इथे दूर करेल का? विघ्नेश आपल्या संघाचा तारनहार बनेल का? गेम चेंजर बनेल का? इथे आपल्याला पाहायचं आहे। परंतु इथे आत्मविश्वासाची कमी थोडीशी कासारवेली संघामध्ये पाहायला मिळाली, कारण ज्या पद्धतीने फलंदाजी आम्हाला अपेक्षित होती ती झाली नाही। अक्षयने निराश केलं, हरेशने निराश केलंय भावकीने, परंतु यावेळी विघ्नेश इथे तारणहार बनेल का, विघ्नहर्ता बनेल का पाहायचंय। वदूद राइट राउंड द विकेट, पहिला बॉल, बॅक हँड डिलिव्हरी, ऑफ स्टिकच्या थोडासा बाहेर आहे, परंतु इथे पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल, एक एक्स्ट्रा रन संघाच्या खात्यामध्ये जोडली जाईल। टप्पा आणि दिशा इथे थोडासा चुकला। पुढील चेंडू घेऊन षटक क्रमांक प्रगती पदावरती आहे ते 3रं। पहिला बॉल खराब दिशा, परंतु दुसरा बॉल व्हाईट लाईन यॉर्क पाहायला मिळतोय। अतिशय अप्रतिम चेंडू इथे पाहायला मिळालाय, व्हाईट लाईन यॉर्क होता। वनुत अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है। जरूर पहली गेंद ऑफ स्टंप के बाहर गई थी, वाइड का इशारा हमारे तक जरूर पहुंचा था अंपायर का। दूसरी गेंद पर जरूर कमबैक देखने मिला। वनुत अपने ओवर की दूसरी गेंद लेकर मारा करेंगे, सामने बल्लेबाज है विघ्नेश। वदूद पुढील चेंडू घेऊन विघ्नेश साठी यावी फेक लागला, परफेक्ट यॉर्क बॉल, यावी राज तोडणकर आहे, चांगली उंचीला आपल्याला हा खेळाडू फ्लाय होतोय, बॉल सेव्ह करतोय आणि इथे 6 धावा तो रोखतोय, पाहायला मिळेल इथे डॉट बॉल। जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें देखने मिल रही है वनुत की तरफ से। सामने बल्लेबाज है वो विघ्नेश, नॉन स्ट्राइक पर हम देख रहे हैं अनुज को। वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे विघ्नेश के लिए। इस बार सिल्वर टप्पी की गेंद, पंच आउट खेलने का प्रयत्न, गेंद ड्राइवर सीधा बाउंड्री लाइन के बाहर, गेंद फरार, अफलातून चटकार। जी हां, अच्छी बल्लेबाजी हमें देखने मिली है। इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन और दूसरे दिन का ये दूसरा मुकाबला मैदान के अंदर रंग ला रहा है। अच्छी फलंदाजी हमें देखने मिली है। विघ्नेश यावेळी टाइम केलं, मिडल केला, परफेक्ट पंच केला, बिडॉनच्या डोक्यावरून चेंडूला इथे दवडलं सीमारेषेच्या बाहेर आणि धावा इथे मिळाल्या त्या 6।
एक शानदार फलंदाजी ते पाहायला मिळाली. धावसंख्या ते पोहोचते 20 या अंकावरती. षटक क्रमांक सुरू आहे ते प्रगतीपथावर तिसरं. पुन्हा एकदा बन्नाट यार फेकण्याचा प्रयत्न. सेम रिझल्ट. नो चान्स फॉर एनी प्लेयर. बॉल गोज टू विकेट फॉर 6. अफलातून शॉट बॅक टू बॅक लगातार लगावला गेला. हा फटका इथे पाहायला मिळाला. बॅक टू बॅक 2 षटकार इथे. आक्रमण हल्ला आणि इथे मारला गेलाय धावांचा डल्ला. शानदार फलंदाजी. विघ्नेश इथे विघ्नहर्ता ठरलाय. विघ्नेश इथे तारणहार ठरलाय. विघ्नेश इथे संघाला सावरताना पाहायला मिळालाय आणि लाजवाब कमबॅक आपल्या संघाला करून देताना इथे आपण विघ्नेशला पाहतोय. बदूत बॉलिंग मार्क मध्ये पुढील चेंडू घेऊन विघ्नेश स्ट्राइकिंग एंडला. वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर विघ्नेश स्ट्राइक पर है. देखना होगा वनुत अपने ओवर की अगली गेंद लेकर राइट राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहा है. इस बार सिल्वर टप्पे की गेंद लेकिन मुंह तोड़ जवाब. गेंद फरार. पंचौट बाउंड्री लाइन के बाहर. षटकार आणि सलग 3 चेंडूवरती 3 षटकार ठोकले. तुटून पडला तो विघ्नेश. विघ्नहर्ता ठरला तो विघ्नेश आणि विघ्नेशची कमाल. विघ्नेशची धमाल. विघ्नेशचा हल्ला धावांचा लगातार लगावला गेला. 6 धावांचा डल्ला. शेवटच्या 3 चेंडूमध्ये अक्षरशः तुटून पडला विघ्नेश आणि 3 चेंडूमध्ये संघाच्या खात्यामध्ये 18 धावा जोडल्या गेल्यात. संघाची धावसंख्या जंप होते 32 रन 32 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 4 गडी इथे गारद झाले. धावसंख्या पाहायला मिळते. प्रथम फलंदाजी करत असताना ओबी सर्व्हिस स्पोर्ट्स कासारवेली 32 रन. लॉस ऑफ 4 विकेट आफ्टर 3 ओवर. हेलो. उसी के साथ अपने टीम की तरफ से तीसरी ओवर लेकर चौथा शतक लेकर मैदान के दाखिल हुआ है राज तोरंकर. सामने बल्लेबाज और गए अनुज. तो नॉन स्ट्राइक पर हमें विघ्नेश देखने मिलेंगे. जरूर हमें देखने मिला. इसकी पहली ओवर में 3 गेंदों पर 3 षटकार लगाए गए थे विघ्नेश के बल्ले से. राज तोरंकर अपने ओवर की पहली गेंद लेकर अनुज के लिए फुल टॉस गेंद का फायदा उठाया था. रन आउट का खतरा. जी हाँ, अनुज को अपना विकेट डालना पड़ेगा. लेकिन अभी भी मैदान के अंदर दाखिल है विघ्नेश, जिसने पिछली ओवर में 3 गेंदों पर 3 षटकार लगाए थे. हल्ला बोल किया था. जरूर अपने खाते पर 3 षटकार लिए थे. 18 रन जोड़े थे. टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 32 रनों पर. अब देखा होगा नवीन बल्लेबाज मतलब के कौन दाखिल होता है मैदान के अंदर. राज तोरंकर अपने ओवर की अगली गेंद लेकर जरूर अपने टीम की तरफ से अंतिम शतक लेकर मैदान के अंदर दाखिल हुआ है राज तोरंकर. स्ट्राइकिंग एंडला विघ्नेश. नॉन स्ट्राइकिंग एंडला पाहायला मिळतो पवनची हवा इथे चालणं गरजेचं आहे. परंतु राज तोडणकर मात्र इथे यशस्वी ठरलाय. कारण त्याच्या माध्यमातून रनआउटच्या स्वरूपात घेतले गेलेले 1 रन. यावी गती जास्त होती. सरप्राईज डिलिव्हरी. यष्टीरक्षक सरप्राईज झाला. बॉल गेलाय डिक्लेअर झोन मध्ये. मिळतील इथे 2 धावा संघाच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. धावसंख्या जंप होते 34 रन 34 धावा. षटक क्रमांक प्रगती पथावरती शेवटचं म्हणजे 4थं षटक इथे सुरू आहे. राजा पुढचा बॉल यावी कव्हर ड्राइव्ह खेळलाय. एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने बॉल फील्ड केला जातोय. समोर विघ्नेश. जी हाँ, राज तोरंकर अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे. जी हाँ, स्ट्राइक पर पवन देखने मिलेंगे. विघ्नेश इस बार ग्राउंड शॉट खेलने का प्रयत्न. वहां पर फिल्डर मौजूद. डॉट गेंद आती भी. कोई रन नहीं, कोई नुकसान नहीं. टीम का रुका हुआ स्कोर है वो 34 रनों पर. इस ओवर की आने वाली अगर देखने जाएंगे तो 1 गेंद शेष है. अंतिम गेंद अभी भी आनी बाकी है. स्ट्राइक पर विघ्नेश और नॉन स्ट्राइक पर पवन. गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है मतलब के अंतिम गेंद लेकर राज तोरंकर राइट राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहा है. विघ्नेश के लिए पंच आउट खेलने का प्रयत्न. रन लेने का खतरा लेकिन विकेट मिलता हुआ. 34 रन बनाए गए और 35 रनों का टारगेट रखा जा चुका है. 35 रनों का टारगेट रखा जा चुका है केबी स्टार टीम के सामने. ओबी सर्व्हिस स्पोर्ट्स कासारवेली संघ प्रथम फलंदाजी करता इथे पाहायला मिळाला. निर्धारित 4 षटकांमध्ये धावा बनवल्या गेल्या. त्या 34 आणि 35 धावांचं लक्ष इथे ठेवले गेले. काय घडणार, काय बिघडणार, कोणता संघ विजयी सलामी देणार, पुढील 4 षटकांमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जी फलंदाजी आम्हाला अक्षय कडून अपेक्षित होती, जी फलंदाजी आम्हाला हदेश कडून अपेक्षित होती, ती मात्र इथे पाहायला मिळाली नाही. परंतु विघ्नहर्ता ठरला तो विघ्नेशने जबरदस्त केली फलंदाजी. एका षटकामध्ये सलग 3 चेंडूमध्ये लगवलेले 3 षटकार आणि त्यामुळे संघाचा कमबॅक झाला. धावसंख्या बनवल्या गेल्या 34-35 धावांचं लक्ष केबी स्टार संघासमोर. यानंतर होणारा सामना ऑल सोमेश्वर विरुद्ध अंबार 11. दोन्ही संघांच्या संघ नायकांना विनंती आहे आपण टॉस साठी या. ऑल सोमेश्वर अंबार 11 आपल्याला विनंती केली जाते आपण टॉस साठी या. यानंतर मायक्रोफोन वरती जोडला जाईल आमचा आणखीन एक बुलंद आवाज ज्यांच्या शेरो शायरी मध्ये मॅच मध्ये येते रंगत आणि त्याची आपल्या मायक्रोफोन वरती जोडली जाईल संगत. पुन्हा एकदा मायक्रोफोन वरती जोडले जात आहेत सरदार शेख.
टच में है और कह रहे थे कि हमें मौका मिले। मौका देखिए मिलना चाहिए, ऐसे टैलेंट को ऊपर आने का मौका मिलना चाहिए। जब हमने कमेंट्री की शुरुआत की थी तो हर दिन जाते थे, लेकिन माइक भी हमें हाथ में नहीं मिलता था। आपकी बहुत बड़ी खुशनसीबी है। और दीपक जी मयेकर साहब, इनका भी हम बहुत बहुत शुक्रगुजार है। उनसे हमने बात की और उन्होंने थोड़ी भी देर नहीं लगाई इस बात के कहने के लिए कि ठीक है, उसको भी मौका मिलना चाहिए। थैंक यू सो मच दीपक सर। और ऐसे टैलेंट जब लोगों के सामने आएंगे तो लोगों को भी अच्छा लगेगा। राजा जी देसाई सर और सरदार शेख कितने साल और लोगों तक अपनी आवाज देते रहेंगे। हम भी कभी ना कभी दर्शक बनकर मैच को देखते हुए नजर आएंगे। हर बात की एक सीमा होती है, हर बात की एक हद होती है, और हर वक्त में कभी ना कभी इंसान रिटायर होता है। तो हमें ऐसा लग रहा है आने वाले चंद सालों बाद हम भी दर्शक बनकर आपके सामने बैठकर मैच का मजा लेंगे। फर्क इतना ही होगा, जो हमारा करियर रहा है कमेंट्री करियर का, जिसमें हमारे साथ जितने भी ऑर्गेनाइजर जुड़े, जितने भी अच्छे दोस्त बने, यही हमारी सबसे बड़ी संपत्ति रहेगी राजा सर, और ये हमें बहुत ज्यादा प्राउड फील देगी। तो थैंक यू सो मच एसपीएल। आइए चलते हैं मैच के दरमियान आज के दिन का दूसरा मुकाबला इस समय आप देख रहे हैं, और मैच है ओवी स्पोर्ट्स और केबी स्टार के दरमियान। टॉस यहां से जीता था केबी स्टार टीम ने, और पहले जो है फील्डिंग करने का फैसला किया था। ओमकार, तो कहीं ना कहीं बहुत ही अच्छे टोटल यहां पर सेट किया। आपको क्या लगता है किस तरीके से बल्लेबाजी करेंगे? राज बहुत ही अच्छी फॉर्म में चल रहे हैं और सय्यान नॉन स्ट्राइक पर है। नक्कीच, कारण गोलंदाज देखील मुंबईवरून आणला गेलाय। भावकी आपण पाहतोय खास राहिले आहे, अनेक वर्ष या क्रीडांगणावरती खेळत आलाय। नेक्स्ट मॅच असेल ऑल सोमेश्वर वर्सेस अमर 11। दोन्ही संघांना विनंती करेन नाणेकौल घेण्यासाठी मित्रांनो आपण समालोचन कक्षाच्या दिशेने या। हाँ जरूर ओमकार, मैच अच्छा होगा, इसमें कोई संदेह नहीं है, क्योंकि दोनों में बहुत ही अच्छे गेंदबाज और बल्लेबाज हैं। तो इस समय मानस की पहली ओवर की पहली गेंद राज के लिए लेग स्टंप के काफी बाहर है, पढ़ लिया था, गेंद सीधी जाएगी। शॉर्ट विकेट है और शॉर्ट विकेट पर काफी जल्दी अपने माइंड को सेट करना होता है कि किस क्षेत्र में किस तरीके से गेंद आएगी। जी हाँ, पुढे एकदा सेम टप्पा सेम रिझल्ट इथे पाहायला भेटतोय। पंचाचा सिग्नल यावे पुढे एकदा येतोय, व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय, अतिरिक्त दाब आहे, क्रिकेट पाटलावरील नियम क्रमांक मोडला जातोय ते 22वा। पुन्हा एकदा लेंथ बिघडलाय, मानस थोडासा कुठेतरी लेंथ बिघडत चाललाय, व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय। टीम मीटिंग घेतली, टीम मीटिंगचं कारण आहे मानसची आता गोलंदाजी सुधारायची आहे। हाँ जरूर, यहाँ पर एक एक रन आपको जीत दिला देता है। वहां पर अगर एक्स्ट्रा गेंदे आप कर लेते हो तो बहुत ज्यादा दिक्कतें होगी। और सामने एक रन मशीन है केबी स्टार की, और जिसका नाम है राज तोड़नकर, कमाल के बल्लेबाज है। जी हाँ, टैप किया, सीधा जाएगी। इस समय फील्डर के दस्तानों में डॉट गेंद आई है। चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलंय। पुढे त्यावर मीडियम पेसरचा नंतरचा चेंडू पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा होता, फुल करण्याचा प्रयत्न केला जातोय, टायमिंग जुळत नाहीये। सिलेक्टचा दुसरा इथे डॉट बॉल येतोय। मानस एवी आपण पाहतोय गोलंदाजी मार करून पंचांच्या उजव्या हाताकडून, म्हणजेच काय अराउंड विकेटने गोलंदाजी करतोय। समोर आहे कुर्ली गावाला बिलॉंग करणारा राज तोडणकर। हाँ जी हाँ, देखिए सबसे सफल गेंदबाज वही है जो 5 गेंदें सही से करे, एक्स्ट्रा ना करे। और जो 5 गेंदें सीधी करेगा, चाहे तो उसमें गेंदे रुक सकते हैं, अगर एक्स्ट्रा करोगे तो मुफ्त में रन अपोनेंट टीम को चले जाते हैं। और जिस तरीके से मानस ने आगे पीछे गेंद रखे, पहली 2 गेंदें वाइड जरूर चली गई थी, लेकिन उसके बाद जिस तरीके से लाइन को मेंटेन किया, काबिले तारीफ। देखिए अंदरूनी हिस्सा लगते हुए गेंद गई है डिक्लेअर झोन में 2 रनों के लिए। येस, 2-2 धावा देखील येणं गरजेचं आहे, कारण थेंबे थेंबे धावांचं तळ साचा असं म्हटलं जातं, आणि ते धावाचं तळ असं सुरुवात झाली आहे। कारण राज तोडणकर टीमची टोटल धावसंख्या स्कोर रीजर वरती 5, हाताची 5ही बोटं एकत्र केल्यावरती त्याची मूठ तयार होते। सामना तर तसाच मुठीमध्ये खेळायचा आहे। राजचा फटका होता, चांगलं क्षेत्ररक्षण, अक्षयच्या बाजू तुतीने धावलाय। आपल्या संघासाठी धावा इथे रोखल्या जात आहे, जंप केली आणि त्यातून चेंडू अडवला जातोय। षटक क्रमांक 1चा खेळ इथे समाप्त असेल। टीमची टोटल धावसंख्या 5। जी हाँ, 30 रनों की अभी भी जरूरत है। आने वाली 15 गेंदों पर औसत है 10 रनों का, और पता है उन्हें हर गेंद पर रन आना चाहिए, वरना ये जो प्रेशर है रिक्वायर्ड रन रेट 10 का जो है बढ़कर 11, 12, 13 के करीब जाता हुआ नजर आएगा। लेकिन सय्यान और राज तोड़नकर में काबिलियत है, और पड़वे से बिलोंग करने वाले काफी चाहने वाले हमारे साथ लाइव जुड़े रहेंगे, इसमें कोई दो राय नहीं। और जितने भी दर्शक घर बैठे इस प्रतियोगिता का मजा ले रहे हैं, उन सभी का मैं सरदार शेख तहे दिल से स्वागत करता हूं इस खूबसूरत प्रतियोगिता में, जिसका नाम है SPL सोमेश्वर प्रीमियर लीग। और देखा जाए तो रत्नागिरी में कई ऐसी बड़ी प्रतियोगिता का आगाज पिछले कई दिनों देखा। केबी स्टार चैंपियंस ट्रॉफी देखी, और उसके बाद आपने देखी होगी
NHD न्यू हनुमान ड्यूटीवड़ी की राजापुर में जबरदस्त प्रतियोगिता देखी। अब चल रही है SPL और आने वाले समय में कैलाशवासी प्रमोद महाजन क्रीड़ा संकुल में जय भंडारी चैंपियंस ट्रॉफी, उसके बाद मिरकवाड़ा में भी शायद रमजान के बाद मुझे ऐसा लग रहा है कि दिलदार महफिल क्रिकेट क्लब की जानिब से भी और एक बड़ी प्रतियोगिता देखने को मिलेगी, जहां पर आपको मुंबई के कई बड़े सितारे देखने को मिलेंगे। भावकी आए हैं। भावकी ये नाम ही ब्रांड है क्रिकेट में, क्योंकि इस खिलाड़ी ने अपने स्वभाव के जरिए से नाम बना लिया, लेकिन जिस एक्शन में गेंदबाजी करते हैं यही एक्शन उनको लोगों के दिलों में जगह बनाने के लिए काफी होती है। अनेक वर्ष या क्रीडांगणावरती खेळत आलाय, सांगून गोलंदाजी केली जाते। योगेश उर्फ भावकी पंचांच्या उजव्या हाताकडून पहिला चेंडू, येस लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न होता, फिंगर रोल केली जाते चेंडूवरती। यावेळी थोडीशी फिंगर रोल केली गेली होती। गतीत परिवर्तन करणं गरजेचं आहे। क्रिकेटवरती जर आणि तरला महत्व दिलं जात नाहीये, कारण आपण पाहायला गेलात तर लेग साइड 4 ऑफसाइड 3 असं क्षेत्ररक्षण यावेळी सजवलं असेल। फलंदाज पुढे एकदा सज्ज झालाय, बॅट ठोकून आपण करतोय भावकीच्या गोलंदाजीला। हाँ जरूर, सबसे ज्यादा अनुभव इस खिलाड़ी के पास है, तजुर्बा है और उन्हें पता है कि किस तरीके से गेंदबाजी SPL में करना है। काफी सालों से खेलते हुए आ रहे हैं, तो विकेट से भली बात ही वो पहचान। बहुत ही शार्प लेग ब्रेक थी। देखिए, अगर दोनों टीमों की बात की जाए तो सबसे सीनियर खिलाड़ी भावकी रहेंगे इस दोनों टीमों के अंदर। नक्कीच नक्कीच अनेक वर्षांचा दानगा अनुभव आहे। म्हटलं जातं ना, वाघ जरी जखमी झाला तरी आयुष्याला कंटाळत नाहीये, तो पुन्हा उठतो आणि पुन्हा लढायला सुरुवात करतो। पहिले 2 चेंडू थोडेसे अतिरिक्त फेकले, नंतर त्या चेंडू चांगल्या लेंथ आणि लाईट वरती फेकला गेला। चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी चालली आहे, दाखवून दिला जातोय मी मुंबईचा टारकास खेळाडू का आहे आणि या का सर्वे संघाकडून मला खेळण्याची संधी दिली गेली आहे, याचं मी सोनं निर्माण नक्कीच करेन। हाँ जरूर, भावकी को अगर कोई भी बल्लेबाज देखेगा तो कहेगा मैं कम से कम 3 या 4 चौके लगा सकता। नहीं, इतना आसान नहीं है, क्योंकि सबसे ज्यादा इनके पास जो है तजुर्बा है। हल्के हाथों से खेला, रोका गया है। जी हाँ, अक्षय ने गेंद को रोका। डॉट गेंदे परेशानियों का कारण बनेगी केबी स्टार टीम के लिए, और केबी स्टार का नाम जब भी आता है अंसार जी मुल्ला इनका नाम आगे आता है, जो इस टीम को सपोर्ट कर रहे हैं। और देखना होगा ये टीम ये 35 रनों का टोटल पूरा कर पाती है या नहीं। येस, कम टोटल हाय व्होल्टेज ड्रामा नक्कीच होणार, कारण पहिला सामना देखील आजच्या रचनेमध्ये तसाच घडला होता। अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत सांगू शकत नव्हतं कोण जिंकेल कोण हारेल। हा 16 इथे रेगलाय। पुढे त्यार मीडियम पेसर भावकी फिंगर रोल केलाय, यावी फिंगर रोल केली होती, खटक्यार बोट आणि जागेवर पलटी मारत चेंडू चालला असेल, बॉर्डरच्या बाहेर येतोय SPL चौकार। जी हाँ, सयान के बल्ले से बहुत ही खूबसूरत चौका निकला है, और उन्हें पता है कि ऐसी ऑफसाइड के बाहर गेंद रहेगी तो वो जरूर इस पे टूट पड़ते हैं, और ये चौका जड़ा है। बढ़िया बल्लेबाजी, और ये साझेदारी 11 बन चुकी है, यानी कि कुल मिलाकर अगर देखा जाए तो 12 गेंदों पर और 24 रनों की जरूरत है। राज तोडणकर और सयान पारी को अच्छी तरीके से आगे लेकर जाते हुए। गाडी वाहन असेल सुमो आहे, प्लीज विनंती असेल सुमोधारक आपलं वाहन आपण पार्किंग एरियामध्ये पार्क करा। मैदानाच्या दिशेने जाऊया। या बी स्विंग होणारा चेंडू होता, लेंथ चांगली विचार केली जाते। यष्टरक्षक आणि गोलंदाज याच्यामध्ये कॉलिंग कॉम्बिनेशन चांगलं जुळलं जाते। येतोय अजून एक डॉट बॉल, सय्यदला इथे मिळायचंय। जर्सी क्रमांक 13 आहे, 13 वरती काम करेल का यावी आपण पाहायचंय। पुढे यार मीडियम पेसर फिरकीचा जादूगार बोटेंची दशा यावी आपण पाहतोय तो भावकी। नंतरचा चेंडू सरळ बॅटने खेळला, फटका होता, कोणताही फटका इथे धावा दिला जात नाहीये। निर्धाव चेंडूची सांगता होतीये। धावसंख्या टीमची टोटल स्कोर का रिझर्व वरती पोहोचली जाते, ओन अँड ओनली 11। थैंक यू डीजे। भावकी जब जब भी रत्नागिरी में आए हैं एक अलग ही कारनामा करते हैं, और देखा जाए तो साकरतर शूटर टीम के साथ इनका एक अलग ही नाता है। उसामा भाई हमेशा इनको लेकर आते हैं रत्नागिरी में, लेकिन इस समय देखा जाए तो जिस तरीके से खेल कर रहे हैं ओवी स्पोर्ट्स की ओर से देखना होगा। कमाल की गेंदबाजी रही, 10 गेंदे हैं, 24 रनों की जरूरत है, तो 12 के औसत से रन बनाने हैं। और हमने इससे पहले भी कहा टीम मीटिंग सिर्फ और सिर्फ एक ही बार बीच मैदान में ली जाएगी, और 15 मिनट में आपको ये इनिंग खत्म करनी है, उससे ज्यादा आप समय नहीं ले सकते, क्योंकि आज 12 मुकाबले होने हैं। येस, पंच आपल्याला देखील सूचना असेल, टीम मीटिंग जास्त वेळ घ्यायला द्यायची नाही क्रीडांगणामध्ये। उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे, वजाबाकीचा खेळाला इथे सुरुवात झाली असेल। 10 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे, म्हणजेच काय प्रति चेंडू मागे 2 ते 3 धावांची सरासरी तुम्हाला आखणं गरजेचं आहे। 5 चेंडूवरती तुम्हाला कंपल्सरी 12 धावा बनवणं गरजेचं आहे। नियम थोडासा चेंज केला गेलाय, सामना हा कंपल्सरी चेस असणार आहे। पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने खेळला, राज आपण पाहतोय फलंदाजी मार्क करून सज्ज झालाय। अक्षय इथे गोलंदाजी मार्कवर आहे।
पुन्हा त्या मीडियम पेसर हा चेंडू टाकलाय, चूक चूक ठरलाय इथे महाचूक, लगावला जातोय, राज तोडकरच्या बॅट मधून येतोय घणाघाती षटकार. यहाँ पर आक्रामक रूप धारण किया है, ऑफ स्टंप के काफी बाहर थी गेंद. जी हाँ, सोमजी भाटकर सर इनका इशारा आएगा वाइड का. रन संख्या बनेगी इस वाइड के साथ मेरे दोस्तों 18 रन. 8 गेंदे 17 रनों की जरूरत है. मैच बहुत ही अच्छा चलता हुआ अपने फॉलो थ्रू में फील्ड किया है, तो जरूर डॉट गेंद आते हुए डॉट गेंदे परेशान जरूर करेगी राज तोडणकर के लिए, और उनके चेहरे से साफ पता चल रहा है. तो यहाँ से 1 या 2 लंबे स्ट्रोक के लिए जरूर कोशिश करेंगे राज. नक्कीच, कारण मोठे फटके आता येणं गरजेचं आहे. विजय तर तेव्हाच होतो त्यांच्या स्वप्नामध्ये जाण्याची आहे. पंख असून चालत नाहीये, इरादे इथे स्पष्ट करावे लागणार आहेत. अभी नाही तो कभी नाही, इरादे इथे स्पष्ट करायचा आहे. राज मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, ब्लॉक खालचा ब्रह्मास्त्र इथे वापरलं जात आहे. राज थोडासा नाकाम ठरलाय. सामना अजूनही संपला नाहीये, अजूनही 6 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता आहे. 17 वरती करायला का खतरा? येस, खतरा केलाय. अलाउंड कार्पेटने जमिनीला हसवत फसवत चेंडू चाललाय, बॉलरच्या बाहेर. नो चान्स एनी प्लेयर. येतोय षटकार. पांच गेंदे 11 रनों की जरूरत है. राज ने वो कारनामा कर दिखाया जिसके लिए वो जाने जाते हैं. जो भरोसा दिखाया था केबी स्टार के कैप्टन ने, उस पर खरे उतरे हैं. तो 5 गेंदे 11 रनों की जरूरत है. अब सयान है स्ट्राइक पर, एक मैच विनर खिलाड़ी जिनमें काबिलियत है, जो रन बनाते हुए आ रहे हैं. और जैसे कि देखा केबी स्टार चैंपियंस ट्रॉफी में पूरी तरीके से टूट पड़े थे गेंदबाजों के ऊपर. अब 'यहाँ पर रूल्स को थोड़ा सा चेंज किया गया. कंपलसरी चेस, यानी कि अगर यहां से टाई होता है तो पहले बल्लेबाजी करने वाली टीम जीतेगी. तो जरूर देखना होगा इस समय क्या होता है. नए गेंदबाज आदित्य आए हैं जिस पर बनाने होंगे 5 गेंदों पर 11 रन. सयान स्ट्राइक पर बढ़िया फॉर्म में चल रहे हैं. देखना होगा किस तरीके से रन बनाते. फुल टॉस गेंद है, टैप किया, लेकिन मानस ने गेंद को फीड किया है. डॉट गेंद आती हुई ओमकार. चुकलाय, कुठेतरी लॉलीपॉप दिला होता, लो फुलटॉस होता, कन्वर्ट केला झाला नाहीये. याला गाड आणि त्याला गाड मध्ये इथे सामना चाललाय. कोण जिंकेल कोण हारेल काही सांगू शकत नाहीये. घेतलाय पंगा, केरनार कोण विजयाचा महादंगा, कारण 4 चेंडू 11 रनची आवश्यकता असेल. आदित्य पुन्हा तयार. नंतरचा चेंडू फ्रंट ब्लॉकरचा आहे. स्ट्राइकिंगला धोका धोका धोका. येस, टेन्शन आलंय. टेन्शन वरती कुठे करायचं मेन्शन. धावा येणं गरजेचं आहे. थोडस दबाव आलाय. दबावामध्ये कोण पाडणार विजयाचा प्रभाव. 3 चेंडू आणि 11 रनची आवश्यकता है. हाँ जरूर, एक लंबा स्ट्रोक अगर यहाँ से नहीं आया तो केबी स्टार थोड़ी सी बैक पर जाएगी, लेकिन सराहना करनी होगी आदित्य की जिस तरीके से पहली 2 गेंदे उन्होंने डॉट किया है. सयान के कंधों पर बहुत बड़ी जिम्मेदारी है. 3 गेंदे 11 रनों की जरूरत है. चौका या छक्का इस गेंद पर नहीं आएगा तो मुसीबतें बढ़ सकती है केबी स्टार की. इस ओवर की अगली गेंद फुल टॉस गेंद है, टैप किया है, मिलेगा चौका. यही तो खासियत है सयान की. और सयान ने ऐसे क्रूशियल मोमेंट पर हमेशा रन बनाए हैं. यहां से चौका निकला है. अब आने वाली गेंदें रहेगी मेरे दोस्तों 2, और जीतने के लिए चाहिए 7 रनों की जरूरत है. तो ओमकार, आखरी गेंद तक 100% मैच जाने वाला है. येस, काही सांगू शकत नाही, कारण समोर षटकार आहे, यामध्ये शंका नाहीये. काही घडू शकतं. 2 चेंडू आणि 7 रनची आवश्यकता आहे. 7 लागते क्रिकेटमध्ये सर्व क्षेत्ररक्षण. गोलंदाजाला 7 अपेक्षित क्षेत्ररक्षण असते, आणि ती क्षेत्ररक्षित 7 मिळेल का. आयनने यावी जाणलं होतं. चांगले दिवस येत नसतात, ते फटके मारून आणावे लागतात, आणि तेच मैदानामध्ये केलं जाते. वेळ खर्च केला जातोय, वेळेचं बंधन आहे, त्यामुळे थोडासा स्पीड तुम्हाला वाढवणं गरजेचं आहे. जरूर 2 गेंदे हैं, 7 रनों की जरूरत है. सामने है सयान जिनके बल्ले से चौका आ चुका है. जड़ में गेंद है लेकिन रोक लिया गया है. रन लेना चाहते थे, मिल गया रन. ये टर्निंग पॉइंट हो सकता है मुकाबले का. अब देखिए आखिरी गेंद है जिस पर 6 रन बनाने होंगे. चौका अगर लगेगा तो मुकाबला टाई होगा, और टाई होगा तो पहले बल्लेबाजी करने वाली टीम डेफिनेटली जीत जाएगी रूल्स के अनुसार. लेकिन इस समय 1 गेंद है और 6 रनों की जरूरत है. व्हाट अ मैच, व्हाट अ मैच.
पैसा वसूल. रामा रे रामा, हा झालाय क्रिकेटचा असली ड्रामा. एक चेंडू आणि 6 रनची आवश्यकता आहे. येणाऱ्या चेंडूवरती कोणती रणनीती दाखली जाणार आहे? राज सोडणकर आहे जो कुर्ली गावाला बिलॉंग करतोय. काय घडणार अनिश्चित आहे अजून पण. जरूर राज ने अब तक राज जरूर किया है. इस एक गेंद पर राज करना चाहेंगे आदित्य गेंदबाजी में, और दूसरी ओर राज तोड़नकर. ये एक गेंद जरूर किसी एक टीम को जो 2 अंक होते हैं वो महत्वपूर्ण रहेंगे. लीग है और लीग में एक अंक बहुत ज्यादा मायने रखता है, एक रन मायने रखता है. ये तो निर्णायक गेंद है. एक गेंद पर 6 रनों की जरूरत है. ओवरआर्म क्रिकेट में जरूर आपने देखा होगा 6 रन लगाने का मौका मिल सकता था, लेकिन यहां पर भी एसपीएल में पहली बार है जहां पर एक में 6 रन बना सकते हैं. और अब आदित्य के हाथों में गेंद है जिस पर 6 रनों की जरूरत है. बातचीत अभी भी की जा रही है. हाई वोल्टेज ड्रामा है. जितना प्रेशर बल्लेबाज के कंधों पर है उतना ही प्रेशर गेंदबाज के कंधों पर भी है, और इन टीमों के अलावा जिनके चाहने वाले हैं उन पर भी प्रेशर है उनका. येस, राजसाठी हीच ती वेळ असेल. हेच ते क्षण आहे स्वतःला सिद्ध करायची, आणि हेच ते क्षण आहेत. पुढे एकदा आली लहर, केला जाणार का? एक चेंडूवरती 6 धावांचा खेळ. गोलंदाज सज्ज झालाय. राज कोणती रणनीती इथे मात्र आखली जाणार राजवाद्यातून. नंतर ते चेंडू आला षटकार. क्या बात है, मैंने कहा था राज ने राज किया है, और आखिरी गेंद पर राज करते हुए केबी स्टार की झोली में 2 अंक डाले हैं. व्हाट अ विक्ट्री. यही तो खूबसूरती है एसपीएल की, यही तो खूबसूरती है इस मैच की. और दिखा दिया राज ने, मेरा नाम भी राज है. नाम तो सुना ही होगा, और मेरा काम भी राज करने वाला है. आखिरी गेंद पर चौका जड़ा, और अंसार भाई हमारे साथ जरूर जुड़े होंगे. उनकी भी जो धड़कनें तेज थी वो अब थम चुकी है, रिलॅक्स हो चुके हैं. तो ढेर सारी शुभकामनाएं केबी स्टार आप टीम को. अप्रतिम फटका होता. अगदी अलाउंड कार्पेट. क्षेत्ररक्षक थोडेच क्लोज लावले होते, त्यामुळे थोडंसं इथे गडबड झाली आणि त्यामध्ये गडबड घोटाळा झाला असेल. नेक्स्ट मॅच आपण पाहणार आहोत ऑल सोमेश्वर वर्सेस अमर 11.